नमस्कार सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. बहुत बहुत स्वागत सभी का. आप हमेशा हर साल हर वर्ष आते हैं और मेरे दादाजी मास्टर दीनानाथ मंगेशकर जी के पुण्यतिथि के लिए आप सब इतने प्यार से हमेशा इतनी बड़ी तादाद में उपस्थित रहते हैं. इसीलिए आपको बहुत बहुत पूरे मंगेशकर परिवार से बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद देता हूँ. एज यू नो दिस इज दी 77th ईयर. The 77th year that the family and the trust is commemorating the memorial day of Master Deenanath Mangeshkar ji. Master Deenanath Mangeshkar ji, I am so proud to say, was a legendary actor, a legendary singer, a legendary classical vocalist, a legendary Natya Sangeet vocalist, and also a legendary composer of our nation. And being my grandfather, being their father and guru, every year the family has been commemorating his punyatithi, his memorial day. So this year the Master Deenanath Mangeshkar Smriti Pratishthan, in coordination and in consonance with Sri Avinash Prabhavakarji's Hridayesh Arts, is organizing the 77th Master Deenanath Mangeshkar Punyatithi at the Shanmukhanand Hall on the 24th of April at 6 p.m. in the evening. As is the जैसे हर साल की प्रथा है, अनेक अनेक क्षेत्रों में अनेक अनेक दिग्गज मान्यवरों को पुरस्कार दिए जाते हैं, तो इस साल के जो पुरस्कार है वो मैं बताता हूँ. उसके पहले मैं आपको एक थोड़ी सी हमारे ट्रस्ट के बारे में थोड़ी सी जानकारी पढ़कर बताता हूँ, जिसकी एक प्रेस नोट आपको दी जाएगी और मेरे ख्याल से अनुषा जी आपको ईमेल भी वो करने वाली हैं. Master Deenanath Mangeshkar Smriti Pratishthan is a registered public charitable trust established and exclusively nurtured over the last 30 years by the Mangeshkar family. It will facilitate legends from various fields, such as the fields of music, drama, art, and social work, with the prestigious Deenanath Mangeshkar Puraskar, the Deenanath Mangeshkar Award, and other allied awards. This will be on Wednesday, the 24th of April 2019, at the Sri Shanmukhananda Hall Auditorium, Sion. The Honorable Sar Sangachalak of the RSS, Sri Honorable Mohan Rao Bhagwatji, will be felicitating the awardees, and the awards will be handed over at his august hands. And the function will be presided by the Director General of the CRPF, Mr. Vijay Kumar ji. I will now, with your permission, proceed and announce the names of the various awardees to whom in all the various categories the awards are being given. This year, the Master Deenanath Mangeshkar Award for Music and Art has been conferred upon the well-known and in her own right a legendary classical dancer, Srimati Sucheta Tai Bhide Tafekar. The Master Deenanath Mangeshkar Lifetime Achievement Award for Excellence in Literature has been conferred upon Mr. Saleem Khan Sahab. Mr. Saleem Khan Sahab, as you know, is from the famed Saleem Javed duo that has given innumerable hits over the years to Hindi cinema and I think enriched our lives. The Master Deenanath Mangeshkar Special Award for Excellence in Cinema is being given to Shri Madhur Bhandarkar. Madhur Bhandarkar, as we know, is a very renowned and a very popular director, a very respected cinema person. So he has been given the award for excellence in cinema. The Master Deenanath Mangeshkar Special Award for Legendary Contribution to Indian Cinema
has been conferred upon Srimati Helen G. Helen G, as you know, is a very versatile and a great artist whose career spans well over 50, 60 years. So the Trust is very honored to confer this award upon her. The Vag Vilasini Puraskar, which is the Master Deenanath Mangeshkar's Trust's award for excellence in literature for a lifetime service towards literature, has been conferred upon Sri Vasanta Abaji Dahake for excellence in literature. The Mohan Vag Puraskar of the Master Deenanath Mangeshkar Trust has been awarded to the Bhadrakali Productions play The Best Drama of the Year, Soyare Sakar. The Anandamayi Puraskar of the Master Deenanath Mangeshkar Smriti Pratishthan, which is for a great and a very long service to the field of social causes and to the society, has been awarded to the Tal Yogi Ashram, which is run by the legendary Pandit Suresh Tarvalkarji. As you know, they have been training a number of various students over years in various forms of percussion, be it tabla, be it pakhwaj, be it drums, kehon, etc. And a very, very, very special award that is being given by the Master Deenanath Smriti Pratishthan and by Didi herself. It's, I think, a very emotional award that is being given. It is the award being given to the Bharat Ke Veer Sanstha, of which Shri Vijay Kumar is the Director General of the CRPF, who will be receiving this award. This is the award being given to India's Bravehearts. This time our Pratishthan has declared this token of appreciation to honor the martyrs who laid down their life in the line of duty in the terrorist attack at Pulwama in Jammu and Kashmir that claimed the life of over 40 CRPF soldiers. For the same cause, Adarniya Lata Didi is donating from her personal resources an amount of 1 crore rupees to the families of these martyrs. So these, as you heard, are the awards that the Master Deenanath Smriti Pratishthan will be humbly honoring the great awardees with. This function has been jointly organized by the Master Deenanath Smriti Pratishthan, Mr. Avinash Prabhavarkar's Hridayesh Arts, and Mr. Vineet Gore's Soham Pratishthan. As I've said it earlier, it's at 6 p.m. on 24th April at Shanmukhanand Hall. The award ceremony will be preceded by a small tribute being offered, a small musical vocal tribute being offered by the students of the MIT Art, Design and Technology University's choir, the Vishwashanti Sangeet Kala Academy, of which Honorable Lata Didi is the chairman and Honorable Dr. Vishwanath Karat sir is the founder. So the students of the MIT ADTU will offer a small humble tribute to our martyrs and to our soldiers, a vocal tribute. This will be followed by the award ceremony where all the legendary people whose names have been read out will be honored and conferred their various awards. The master of ceremonies for this evening is Honorable Sri Sudhir Gadgil sir. Followed by the award ceremony, there will be an intermission, and after the intermission there is a musical program titled Swaranjali. So Swaranjali, again we are very very happy that some of the most luminous names in the music industry will be performing. Hariharan ji, Roop Kumar Rathod ji, Bapi Lahiri ji, Sadhna Sargam ji, Vibhavari Apte, Radha Mangeshkar, Madhura Datar, and Reva Rathod, and Shant. They will be performing for the Swaranjali concert, which will mark the end of the evening. So now that
वी हैव टोल्ड यू व्हाट दी मुझे प्रोग्राम की जो रूपरेखा है ये आपसे हमने शेयर की है. मैं वी हैव अनाउंस्ड अबाउट द डोनेशन. I beg your pardon, I forgot to mention one most important point actually, which I think is the crux of this evening. As much as Honorable Lata Didi is from her own personal resources, very humbly offering an amount of 1 crore rupees to the families of our Shaheeds, to the family of our martyrs, at the same time, Baba, Pandit Deenanath Mangeshkar Ji, Usha Tai, Honorable Usha Didi Mangeshkar Ji, and a number of family friends, and the Smriti, Master Deenanath Smriti Pratishthan, is also very humbly making a small financial contribution to the martyrs and to the Shaheeds and to their families. The amount, Mr. Ravi Joshi, rupees 11 lakhs is the amount, and all this is coming from the personal resources of the family and the Pratishthan. The Deenanath Smriti Pratishthan will be offering a small donation of 5 lakh rupees, and the remaining of the money is coming from the personal resources of Honorable Pandit Deenanath Mangeshkar Ji and Honorable Usha Didi Mangeshkar. So now that I think we have covered what the evening jo rooprekha hai us sandhya ki us karyakram ki, to agar koi kisi se koi baba se ya usha didi se koi sawal is program sambandhit puchna chahe to the floor is yours. So, अगर किसी को कोई पूछना है तो आप पूछ लीजिएगा, मैं जवाब देता हूँ. I have just made another other thing that I need to inform, which is not in this press room, but Adarniya Ushatai has told me that my Madi Guwaji, Adarniya Meena Didi, is also making a similar financial contribution to the memory of the Shaheeds, to their families. भारत के वीर जो संस्था है उनको दे रही है, और ये जो 11 लाख रुपए हैं ये प्रतिष्ठान, उषा दीदी, मीना दीदी और बाबा, और एक जो हमारे जो फैमिली फ्रेंड्स हैं जो स्नेही हैं, फिर हमारी मदद की, ये इकट्ठा करके ये इकट्ठा किए पैसा. एंड आई थिंक देयर आर मोर पीपल आल्सो जॉइनिंग इन टू हंबली पे ट्रिब्यूट टू द सोल्जर्स. मेरे ख्याल से ज्यादातर रूपरेखा तो अब जो भी है अपन बाबा जेव्हा दरवर्षी एका उत्कृष्ट नाटकाला पुरस्कार देतो त्याच्याबरोबर आपण एका रंगभूमीच्या एका सिनियर आर्टिस्टला पण पुरस्कार देतो, या वर्षी तो आहे का असं ते विचारतात. नाही अभिनेत्याला थिएटरच्या संगीताची व्याख्या व्यापक केलेली, डान्स पण आला, वादन पण आलं, तर दिले तेवढा करायला दिलं होतं. बऱ्याच म्हणजे वादकांना खूप दिलेले हरीश तेवढा. प्रेस नोट मध्ये एक फास्ट बॉडी स्ट्रीम लिस्ट अटॅच आहे, तुम्हाला माहिती तुम्ही असतात. बाबा आप क्या कहना चाहोगे, आप जरा मराठी में हमें बता सकते हो.
बात करने का से सब बात कर दी। सबसे बड़ी बात इससे मुझे क्या लगती है, लता मंगेशकर खुद एक व्यक्ति ने भारत के नौजवान के लिए 1 करोड़ रुपए दिए हैं, ये सबसे बड़ी बात है। फिर उसके साथ ट्रस्ट भी पैसा दे रहे हैं और भी कुछ हमारे दोस्त हैं वो दे रहे हैं। इस प्रोग्राम का मेरा अट्रैक्शन वो है, दिल्ली से आ रहे हैं डायरेक्टर जनरल विजय कुमार जी और उनको मोहन भागवत जी अपने हाथों से डोनेशन देंगे, बड़ी बात है। महत्व काय आहे की या कार्यक्रमाचं महत्व आहे की वडिलांची 77वी पुण्यतिथी 77 इतक्या दिवस आम्ही करतो, फार महत्वाचं आहे। आणि आमचे जे मित्र आहेत अविनाश करवळकर गोरे साहेब हे सगळ्यांना मदत करतात आणि ही पुण्यतिथी आम्ही करत असतो। शंकरांमध्ये 30 पुण्यतिथी साजरा झालेल्या आहेत पण त्या नेहमी सामान्य असतात। यावेळी स्वतः लता मंगेशकरांनी त्या पुण्यतिथीला जवानांसाठी जे काही हौतात्म्य पत्करलं गेलं बॉर्डरवरती आपल्या त्या जवानांसाठी दिलेली 1 करोड रुपये दिलेले एका व्यक्तीने दिलेले आणि मग आम्ही ट्रस्टने थोडे पैसे टाकले, काही मित्रांनी पैसे टाकले, असं करून 11 ते 15 लाख आम्ही ते जमा केले। 1 करोड 15 लाखापर्यंत आम्ही त्या दिवशी मोहन भगवतजी विजय सिंगजी हातात ते पैसे दिले। हे खरं आकर्षण आहे या कार्यक्रमाचं। आणि बाकीचे मग कलाकार गायक कलाकार आहेत तर त्यानंतर मग तो मनोरंजनाचा कार्यक्रम आहे, बाकीचे कार्यक्रम होईल। आणि सुचिता भिडे हेलन हे सगळे खूप जुने लोक आहेत, सलीम जावेद हे नाव आपण ऐकलेलं आहे शोलेपासून, त्यातलं सलीम तो हम और किसी के हाथ पे देना नहीं चाहते पैसे, डायरेक्ट सरकार के हाथ पे देते हैं। सरकार क्या करेगी उनको मालूम, मुझे सरकार का ही हाथ में आ रहा है। और मोहन भागवत जी ऐसे बता अध्यक्ष RSS के, वो अपने हाथों से दे रहे हैं, तो इस बात का एक महत्व है इसमें। एक मेरे से बात करें उनसे क्या, और किसी के हाथ पे नहीं दे, आपके हाथ पे दे। तो एक महीना पहले उनसे कन्फर्मेशन लिया विजय कुमार जी से, वो खुद आएंगे, उनका कन्फर्मेशन लेटर भी आया हमारे पास, तो वो खुद आएंगे और पैसा लेंगे। कार्यक्रम के अध्यक्ष सरसंघचालक मोहन भागवत जी वर्ष पूर्ण झाली। मी गायले होते मुंगळा आणि
डान्स केला होता हेलन जी, म्हणजे त्यांचं कॉन्ट्रिब्युशन किती जुनं आहे हे मला सांगा. कारण मी गायले त्यावेळेला त्या बऱ्याच पिक्चरना डान्स करून आणि त्या नव्या नव्हत्या राहिल्या, त्या बऱ्याच पिक्चरमध्ये येऊन गेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर या डान्सचा त्या आणि त्यांना खूप डान्स आवडला. त्यांनी मला फोन करून सांगितलं जर कधी काही तुम्ही कार्यक्रमात मला बोलवलं तर मी नक्की येईन. त्यांना ते गाणं खूप आवडलं. अतिशय गाजलेलं गाणं आहे, मुगळा सांगायची आवश्यकता नाही. सगळे त्या गाण्यावरती डान्स करतात मिळते अजूनही. औषधी गायली होती 40 वर्षापूर्वी आणि हेरंजीनी त्याच्यात नृत्य केलं होतं. तर तो एक योग आहे की रंगावरच्या औषधी पण असेल आणि हेरंजी पण असेल, वेगळा योग आहे. 28 years, you are associated with Deenanath Mangeshkar Awards. Yes. बोलायचं म्हणजे एक अतिशय म्हणजे या सांस्कृतिक जीवनात एक फार आनंदाची गोष्ट आहे की मंगेशकर कुटुंबियांचं खूप प्रेम आणि हे लाभलं, पण त्याबरोबर एक आश्चर्य आणि खूप आनंद होतो की वडिलांविषयी मुलांना जे प्रचंड काहीतरी एक धगधगती त्यांचं प्रेम आहे आणि ते इतकी वर्ष मी बघतो आहे की वडिलांचं ज्या प्रेमाने हे कुटुंब म्हणजे ही मंडळी करत असतात, म्हणजे हे खरोखर वडिलांचं करणं हा भाग वेगळा, पण हे काहीतरी वेगळं तिखट प्रेम आहे वडिलांचं आणि खूप बरं वाटतं ते अलीकडच्या काळात अशा पद्धतीचं बघताय. आणि 77 वर्ष सतत ही पुण्यतिथी चालू आहे. आता मी काय 27-28 वर्ष जोडलेलं, पण त्याच्या आधी कितीतरी वर्ष होतं आणि माझ्या माहितीप्रमाणे लताबाईंनी मला वाटतं वयाच्या 12व्या वर्षीपासून हां म्हणजे वडील गेले त्या वर्षीपासूनच पुढच्या वर्षीपासूनच त्यांनी पुण्यतिथी करायचं सुरुवात केली आणि ती आतापर्यंत सुरू आहे आणि अनेक वर्ष पुढे सुरू राहील अशी आपण आशा करूया. आणि या कार्यक्रमाशी एक संबंध असणं हा खूप अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा विषय. आय वुड रिक्वेस्ट ऑनरेबल सुधीर पाटील सर ऑल्सो टू से समथिंग. ही हॅज ऑल्सो बीन असोसिएटेड विथ द पुण्यतिथी एज फार एज आय रिमेंबर ॲटलीस्ट फॉर द लास्ट 35 इयर्स, इफ आय एम नॉट रॉंग. आय वुड रिक्वेस्ट टू से समथिंग. मला एक आनंदाची गोष्ट अशी वाटते की मंगेशकर परिवाराच्या या महत्त्वपूर्ण अशा कार्यक्रमामध्ये मला सहभागी होण्याची संधी पंडित हरिद्वारजी मंगेशकरांच्यामुळे मिळाली. यावर्षी तर वेगळे, पण मला 2-3 गोष्टी वाटतात की यावेळेला पारितोषिक देत असताना गाण्याच्या प्रांतातली जी विविधता आहे, म्हणजे वादन सुरेश चळवळकर, डान्स सुचेता भिडे चाफेकर, अशा व्हरायटी त्यातल्या छटा आहेत, त्या छटा असलेल्या गुणवान अशा कलावंतांना ही पारितोषिकं सगळी दिली जात आहेत. आणि लेखनामध्ये मराठीतला पुरोगामी विचाराचे वसंतबाजी डहाके एका बाजूला आणि एका बाजूला सलीम जावेदांसारखे व्यावसायिक स्तरावर लेखनामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलेल्या सलीमजींना हे दिलं जात आहे. आणि हेलनजींचा आजपर्यंत त्यांनी एवढे वर्ष गाजवली तशी दाद देणार मिळाली नव्हती अधिकृत संस्थेकडनं, ती दाद यावेळेला उषाताईंचं जे गाणं गाजलं त्याचा उल्लेख त्यांनी केला, त्या हिरणजींना यावेळेला आपण गौरव करतोय. आणि या सगळ्या पलीकडे मला सर्वात श्रेष्ठ गोष्ट यावर्षीच्या समारंभाची ही वाटते की आपण सगळ्या शहीद मंडळींना, जवान शहीद जे आहेत त्यांच्यासाठी खुद्द दिली 1 कोटी रुपयाची देणगी देत आहेत. आणि त्याच्यामध्ये सर्व कुटुंबीय आणखीन 11-15 लाख रुपयाची भर घालून सहभागी होत आहेत, हे यावेळचं तात्कालिक असं महत्त्वाचं वेगळेपण मला जाणवतं. आणि या चाव्यासाठी एक अत्यंत सरसंघचालक असलेले मोहनजी भागवत आहेत, त्यामुळे या कार्यक्रमाला एक वेगळा उठाव यावर्षी मिळेल असं मला विश्वास पडतो. ओम प्रतिष्ठानला ज्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं गेलेलं आहे त्याबद्दल प्रथमतः परम आदरणीय मंगेशकर कुटुंबियांचे आणि देनाथ मंगेशकरांचे
आणि माझे ज्येष्ठ संयोजक गुरुस्थानी असलेले अविनाशी प्रभावळकर यांचे प्रथमतः मी खरोखर आभार मानतो. या संपूर्ण कार्यक्रमाच्या योजनेमध्ये जे काही अनुभवदान करण्याचा प्रयत्न करण्यात आला तो आम्ही आमच्यापर्यंत उत्तम रीतीने केला आहे. आधीचा कार्यक्रम तो उत्तम होईल कारण तो अत्यंत पवित्र आणि खूप छान होणारच आहे, परंतु नंतरचा जो कार्यक्रम आहे तो देखील तितकाच उत्तम होणार आहे. कारण सर्व मान्यवर आणि दिग्गज कलाकार येऊन या कार्यक्रमामध्ये आपली स्वरप्रस्तुती बहाल करणार आहेत, या निमित्ताने बहाल करणार आहेत. त्यामुळे मनोरंजन, प्रबोधन आणि एक सामाजिक जाणीव असा तिहेरी संगम या कार्यक्रमामधून सर्वांना पाहायला मिळेल, अनुभवायला मिळेल आणि त्याचा साक्षीदार आणि त्या आयोजनात मला सहभागी करून घेणं हे खरोखर माझ्यासाठी अभिमानाचे भाग्याचे. आपल्याला काही विचारायचं तर विचारा, तू सुचराय असतो तर पूछ. ये जो प्राइस है बहुत पहले से तय हुआ है, इसमें पॉलिटिक्स का कोई संबंध नहीं है. इलेक्शन है कौन है तो क्या होता है कि बड़े अमाउंट दे रहे हैं तो सही जगह पे दी, चेहरे गहरे के हाथ पे दी तो जवान तो जाएगी नहीं, वो उसे डायरेक्ट गवर्नमेंट को देगा. और इसमें भाई साहब पॉलिटिक्स या पॉलिटिसाइजेशन का कोई संबंध नहीं है. आप जानते होंगे कि दीदी की जो शख्सियत है उन्हें पहले से ही जवानों के लिए बहुत आदर है, उनके दिल में बहुत सम्मान है. एक छोटी सी बात मैं आपसे शेयर करना चाहूँगा कि जब 1971 में जब बांग्लादेश और ईस्ट पाकिस्तान का जो विभाजन हुआ तो मेरे ख्याल से दीदी वॉज वन ऑफ द फर्स्ट आर्टिस्ट, बाबा भी थे उनके साथ और आदरणीय सुनील दत्त जी, वो सब सारे वहाँ गए थे और उन्होंने हमारे जो सोल्जर्स थे बांग्लादेश में ढाका में 28 ये प्रोग्राम किया था 1971 में. तो और वो सब जो जो कार्यक्रम थे वो सब खेतों में थे जहाँ वॉर हुई थी, ऐसी जगह पे थे. तो दीदी हमेशा जवानों के लिए कुछ ना जवानों के लिए सोल्जर्स के लिए हमेशा उनके दिल में. और उसके गाने भी आपने सुने हैं मेरे वस्त्र के लोगों की शादी किनारे गाना और उसने रिकॉर्ड किया, तो इससे पॉलिटिक्स का कोई भाग नहीं है. नहीं सर, आपको नहीं करे दूसरे जो नेता उस पर राजनीति करते हैं सैनिक पर, हम उस पर आपकी राय पूछे. नहीं मेरी राय क्या चौपाल है, मगर जैसे कि बहुत भगवत जी को लाया है तो शायद आपको ये पॉलिटिक्स लगेगा, वहाँ पॉलिटिक्स नहीं उसमें. कि कोई आप ही बोलिए कि कौन ऐसा बड़ा आदमी बम्बई में है कि जिसके हाथों से पैसा गया है. अमिताभ बच्चन जी को पूछा गया था पर वो उस समय है नहीं, वो फॉरन जा रहे. फिर और इंडस्ट्री में ऐसा कोई आदमी लगा नहीं कि जो उसके हाथ से पैसे देखे सब जवानों को दिए गए. इससे फिर मोहन भागवत जी ऐसे शख्सियत है जिसको पूरा हिंदुस्तान जानता है और आजकल तो बहुत ही ज़्यादा जानता है. और तो पूछा गया राजकाट पूछ बऱ्याच दिवसानंतर ते रेकॉर्डिंग झालं. मला वाटतं ते उषाती माझ्यापेक्षा करेक्ट सांगतील, पण आय थिंक दिदींनी ते टी व्हीवर एकदा आदरणीय प्रधानमंत्रीजींना ती पोएम सांगताना ऐकलं आणि मग त्यांना ती पोएम फार आवडली आणि मग त्यांनी सांगितलं आपण हे रेकॉर्ड करूया, कारण फारच म्हणजे एक फार सुंदर काव्य आहे ते म्हणजे देशाप्रती. आय थिंक जवळजवळ 2 वर्षानंतर रेकॉर्ड.
शोधे म्हणतात की ऑलमोस्ट 3 वर्षानंतर दिनेशनी रेकॉर्ड केली. नाही गमत काय लॉंग टाइम वय वर्ष 90 आजारी ती काय फिल्म स्टुडिओ किंवा कुठल्याही रेकॉर्डिंग रूममध्ये गायली नाही. ती तिच्या बेडरूममध्ये का कोचावर बसली आणि माईक समोर ठेवून गायली. बरंच रेकॉर्ड केलं, रिलीज रेकॉर्ड केलं, खूप छान झालं आहे. मला तरी ते एक सायंटिफिक मेडिकल वाटतं की वय वर्ष 90 टचवर्ड कोणी घेऊ शकतं. देवाची कृपा आहे. देवाची कृपा अशी आहे की तिचा आवाज अजून तसाच आहे, काहीही फरक नाही पडतो. जनरली 70 वर्षात आवाज टाकायला लागतो किंवा बदलतो, पण तिचा आवाज तसाच जर कोणी ऐकलं असेल तर त्यांना कळेल. बरोबर, आज आपण सगळ्यांना ऐकला त्या लोकप्रिय झाले का त्याला देणगी वाटतात. ईश्वराचे देणे ईश्वराचे आपल्यासाठी खाण्याची चांगली व्यवस्था केलेली आहे. खाऊन जा खाणे की बडी अच्छी व्यवस्था केली आपलं खाते जाईल. अजून एक प्रश्न विचारतात. हा बोले. This is the Master Deenanath Mangeshkar Vishesh Puraskar for Lifetime Achievement in Abhinay, Helen Ji. The Lifetime Achievement of our father and Helen Ji. Full day copy of the book. कॉफी जोडता का सगळ्या?